सध्या कोकण परिसरामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. मान्सूनचा जोर अधिक असल्यामुळे सर्व प्रकारचे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे आणि अशाच एका परिस्थितीमध्ये महाड येथे एक घटना घडलेली आहे. महाड येथील रेवताळे खाडीपट्टा येथे नागेश्वर बंधारा क्रॉस करत असताना पावसाचा जोर जास्त होता. एस टी चालकाने बघितलेले होते की पावसाचा जोर जास्त आहे, तरी एस टी चालकाने आपले धाडस करून नागेश्वर बंधारा क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे एस टी नागेश्वर बंधाऱ्याच्या मधोमध थांबली आणि सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. कारण काही वर्षापूर्वी कोकणात असे सावित्री नदीच्या पुलावरून पूल वाहून गेला, काही एस टी वाहून गेल्या, काही गाड्या वाहून गेल्या आणि अनेक लोकांचे मृत्यू झाले होते. त्यामुळे त्या घटनेच्या आठवणी ताज्या झाल्या आणि आता एस टी बंधाऱ्याच्या मधोमध अडकली आहे. ही एस टी पाण्याच्या फ्लोमध्ये वाहून तर जात नाही ना, अशी शंका सगळ्यांच्या मनात उपस्थित झाली. पण सुदैवाने चालकाचे कसब म्हणा किंवा नशीब म्हणा, एस टी अडकलेली असताना चालकाने थोडा ॲक्सिलेटर दिला आणि एस टी पावसाच्या पाण्यातून बंधाऱ्याच्या पाण्यातून बाहेर पडली व सुदैवाने कुठलीही जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही. पण एस टी चालकाने हे धाडस करावे का, हा प्रश्न आता सर्वांच्या मनात उभा राहत आहे. कारण सध्या पावसाचा जोर कोकणात वाढलेला आहे. नदी नाल्यांमध्ये पाण्याचा फ्लो वाढलेला आहे आणि आपल्याला जेवढे पाणी जोरात दिसते त्यापेक्षा पाण्याचा फ्लो अधिक असतो. मोठमोठे वाहनं एवढ्या पाण्याच्या फ्लोमध्ये तग धरू शकत नाही. तर एस टी चालकाने उगाच नुसते धाडस करून आपल्यासहित प्रवाशांचे जीव धोक्यात टाकू नये, ही माझी एस टी चालकांना विनंती आहे. एस टी चालक आपल्या सर्वांना खूप चांगली सेवा देतात, त्याबद्दल आपण त्यांचे ऋणी आहोत. पण प्रवाशांच्या जीवाबद्दलही त्यांनी काळजी करावी. पावसाळ्यामध्ये त्यांनी नदी नाले क्रॉस करताना एवढे धाडस दाखवू नये, हीच त्यांना विनंती. आपण हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असल्यास आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.